तो दिला राजाचो होय तेव्हा आवाज येतो. त्यांनी तो शर्ट काढला आता म्हणे तो लास्ट डे म्हणटा बघता दिसतो तो तेवढा काहीतरी दिसला परत जागा मध्ये भेट बसान गेलो सारखं जातीचं बरोबर पेशल त्यांनी शिवून घेतला ते सगळे बघता काय कोण बाहेर गेला ही वाढ मरे थंयच वयता रोमानच वयता आनी थंय वचना ते आता तो पुष्प काढता पुष्पा पोट आहा तेका त्या काढूनच काढायला पैसे ते पुजाऱ्या तो आता कंटिन्यू बदल्या मस्त काय काम केलं किती वाजता आता तो सगळं तुम्ही पळयतात GNH. पंचमृता फोर्टिफाइड राइस, जिसका पीला दाना है संपूर्ण पोषण और स्वस्थ जीवन की पहचान। अब घर घर में पंचमृता।